नमस्कार, माझं नाव पियुष खैरनार. वेलकम टू मार्वलस इन्फोसिस्टम्स यूट्यूब चॅनल. आपण या व्हिडिओमध्ये वाय गोलँग म्हणजेच गोलँग आपण काय शिकणार आहोत हे या गोलँगच्याच काही महत्त्वाच्या फीचर्सला कन्सिडर करून शिकणार आहोत. वाय गोलँग या टॉपिकबद्दल बोलण्याच्या आधी आणि गोलँगच्या टेक्निकल डिटेल्समध्ये जाण्याच्या आधी आपण एका प्रोग्रॅमिंग लँग्वेजेसबद्दल केलेल्या एका सर्वेबद्दल बोलणार आहोत. जेटब्रेन्स नावाच्या कंपनीने, की जिचं जुनं नाव इंटेलिज असं होतं, की ज्या कंपनीने मागच्या वर्षी एक सर्वे केला, की ज्या सर्वेमध्ये त्यांनी जवळपास 7,000 डेव्हलपर्सकडनं त्यांची प्रोग्रॅमिंग लँग्वेजेसबद्दलची काही मतं जाणून घेतली आणि त्याच्यानुसार त्यांनी त्यांचं काही कन्क्लुजन्स काढले. ही जी जेटब्रेन्स नावाची जी कंपनी आहे ही इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट इन्व्हायरमेंट म्हणजेच IDE तयार करणारी एक खूप मोठी कंपनी आहे. की या कंपनीने आत्तापर्यंत C++, जावा, PHP, पायथन, कोटलिन, ऑब्जेक्टिव्ह C अशा वेगवेगळ्या लँग्वेजेस करता IDE तयार केले. आपण जी लँग्वेज शिकतोय म्हणजे गोलँग याच्याकरता सुद्धा त्यांनी त्यांचा एक पॉवरफुल IDE तयार केलाय की ज्याचं नाव गोलँड असं त्याचं नाव आहे. या कंपनीने 2011ला कोटलिन नावाची त्यांची एक प्रोग्रॅमिंग लँग्वेज क्रिएट केली की या लँग्वेजमध्ये लिहिलेले प्रोग्राम्स हे डायरेक्ट JVM वर रन होतात. आणि 2019 मध्ये गुगलने केलेल्या अनाउन्समेंट्सनुसार कोटलिन ही सध्याची अँड्रॉइड डेव्हलपमेंटची एक प्रेफर्ड प्रोग्रॅमिंग लँग्वेज आहे. आता आपण हे समजून घेऊ की या जेटब्रेन्सने केलेल्या सर्वेनुसार त्यांनी काय कन्क्लुजन काढले आणि कुठल्या लँग्वेजबद्दल त्यांनी काय सांगितलंय. हे आहे जेटब्रेनने केलेल्या सर्वेचं कन्क्लुजन म्हणजेच काही महत्त्वाचे की टेकअवेज. त्यांनी 4 प्रोग्रॅमिंग लँग्वेजेस बद्दल त्यांची माहिती सांगितलेली आहे. तसं जावा द मोस्ट पॉप्युलर प्रायमरी प्रोग्रॅमिंग लँग्वेज. सेकंड जावास्क्रिप्ट द मोस्ट युज्ड ओव्हरऑल प्रोग्रॅमिंग लँग्वेज म्हणजे जिचा वापर सगळ्यात जास्त झालाय. पायथन मोस्ट स्टडीड लँग्वेज म्हणजे सगळ्यात जास्त जी शिकली गेलेली लँग्वेज आहे ती पायथन आहे. अँड गो द मोस्ट प्रॉमिसिंग प्रोग्रॅमिंग लँग्वेज. याचा अर्थ गो ही सगळ्यात जास्त प्रॉमिसिंग वाटते डेव्हलपरला. याच्याबद्दल त्यांनी काही डिटेल्स पण दिल्या, जसं गो स्टार्टेड आउट विथ अ शेअर ऑफ 8% इन 2017. 2017ला गोचा इतर प्रोग्रॅमिंग लँग्वेजेस मधला शेअर होता फक्त 8%. अँड नाऊ इट हॅज रिच्ड 18% आणि सध्याचा शेअर आहे 2019 पर्यंतचा 18%. In addition, the biggest number of developers, that is 13%, choose Go as a language they would like to adopt or migrate to. याचा अर्थ पुढच्या अजून 13% लोकांना गोलँग मध्ये शिफ्ट होण्याची इच्छा आहे. आणि जर हा आकडा आपण समजून घेतला की 18 आणि 13%, तर जवळपास 31% लोक ही गोलँग वरती येऊ इच्छित आहेत. आणि हा सगळ्यात मोठा आकडा आहे की ज्याच्यामध्ये आपण जर कन्सिडर केलं तर इतर प्रोग्रॅमिंग लँग्वेजेसच्या यादीमध्ये गो ही पहिल्या 5 लँग्वेजेसमध्ये येऊन थांबते. जेटब्रेनने केलेल्या या प्रोग्रॅमिंग लँग्वेजच्या सर्वेनंतर आपण गोलँगमधल्या काही महत्त्वाच्या फीचर्सबद्दल बोलणार आहोत. गोलँगमधलं सगळ्यात महत्त्वाचं की जे परफॉर्मन्सच्या हिशोबाने सगळ्यात जास्त क्रुशियल फीचर आहे ते म्हणजे गोलँग ही कंपाइल्ड लँग्वेज आहे. जर आपण इंटरप्रिटेड लँग्वेजेस जर कन्सिडर केल्या तर त्या केसमध्ये लिहिलेला प्रोग्राम हा त्यांच्या व्हर्च्युअल मशीनला समजणाऱ्या भाषेमध्ये आधी कन्वर्ट होतो, लाईक अ बाईट कोड. आणि मग नंतर व्हर्च्युअल मशीन त्या बाईट कोडला इंटरप्रिट करून बायनरी फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करते. जर आपण गोलँगच्या बाबतीत विचार केला तर ही कंपाइल्ड लँग्वेज असल्या कारणामुळं गोलँगचा प्रोग्राम हा डायरेक्ट बायनरी फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट होतो. आणि बायनरी फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट झाल्यामुळं त्याचं इंटरॅक्शन हे प्रोसेसरसोबत डायरेक्ट होतं. याच्यामुळं गोलँगच्या एक्झिक्युशनमध्ये मिळणारा परफॉर्मन्स हा इतर लँग्वेजेसपेक्षा कधीही बेटर असतो. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे गोलँगचा बिल्डिंग स्पीड. ॲप्लिकेशनचा बिल्डिंग स्पीड याचा अर्थ ॲप्लिकेशन लिहिल्यानंतर त्याला कंपाईल करून लिंक करून त्याची बायनरीमध्ये कन्वर्ट करण्याकरता लागणारा वेळ. गोलँगचा हा बिल्ड स्पीड हा इतर लँग्वेजेसपेक्षा खूप फास्ट आहे. गोलँगची संपूर्ण स्टँडर्ड लायब्ररी ही कंपाईल करण्याकरता 20 सेकंदापेक्षा कमी वेळ लागतो. याच्यामुळं काय होतं की डेव्हलपमेंटमध्ये डिझाईन, डेव्हलप आणि टेस्ट ही जी सायकल आहे हिचा स्पीड वाढल्यामुळं एकंदर डेव्हलपमेंटमधली प्रोडक्टिव्हिटी वाढते. गोलँगच्या कॉन्करन्सी या फीचरमुळं आपण एकाच वेळेस मल्टिपल कामं पॅरलली करू शकतो. याच्यामुळं ॲप्लिकेशनचा इंटरनल एक्झिक्युशन स्पीडही वाढतो आणि आपण मल्टीकोर प्रोसेसर्समधल्या प्रत्येक कोरचा एक एफिशियंट लेवलला वापर करू शकतो. या आणि याच्यासारख्या अनेक फीचर्समुळं गोलँगचा वापर करून काही टेक्नॉलॉजीसुद्धा डिझाईन झाल्या, जसं की डॉकर, कुबरनेट यांचे डिझायनिंगसुद्धा गोलँगमध्येच झाले.
तसंच खूप वेगवेगळ्या कंपन्या की ज्या त्यांच्या इंटरनल डेव्हलपमेंटमध्ये सुद्धा गोलँगचा वापर करत आहेत, जसं की गुगल, मीडियम, सेंटग्रिड, ट्विच, उबेर या आणि अशा इतर अनेक कंपन्या गोलँगचा वापर करून त्यांचं डेव्हलपमेंट करत आहेत. ही होती गोलँग शिकण्याची काही महत्त्वाची कारणं. इथून पुढच्या काही व्हिडिओजमध्ये आपण गोलँगच्या काही प्रोग्रामिंगच्या कन्सेप्ट शिकायला स्टार्ट करणार आहोत. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग.